जसा जगाचा पोशिंदा शेतकरी आहे तसेच आमच्या चिखली मतदारसंघाचे पोशिंदे आमचे ताई, आमची हक्काची ताई आमदार श्वेताताई महाले आहे. अतिवृष्टी असो, पेशकरचं माफी असो की शेतकऱ्याचं वीज कनेक्शन असो, प्रत्येक ठिकाणी प्रामुख्याने उभे राहतात आणि प्रत्येक ठिकाणी न बोलवता आवर्जून उपस्थित राहतात. अशी आमची हक्काची बहीण, आमची ताई, आमच्या मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले पाटील यांचा हातसुद्धा आम्ही या आमच्या पोशिंद्यावर रेखाटलेला आहे. हे जसं आमचं पोशिंदा आहे तसेच आमची ताईसुद्धा आमचे या मतदारसंघाची पोशिंदी आहे.